सरकारी प्राथमिक विद्यालय चावडेवाडा पारसे पेडणे गोवा ह्या शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षपूर्ती निमित्त 6 दिवसीय बरकत कार्यक्रमासह हा सोहळा शाळेच्या पटांगणावर संपन्न होणार आहे। आज बाजार दिवस खास मुलांसाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे। शाळेत कितीही शिकवलं तर त्यांना व्यवहार ज्ञान कळत नाही, म्हणून आम्ही मुद्दाम होऊन हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमामुळे त्यांना मराठी, गणित, परिसर अभ्यास प्रत्यक्ष अनुभवाने शिकवायला मिळतं। शाळेत किती शिकवलं तर लक्षात येत नाही, व्यवहार ज्ञान तर म्हणजे कळतच नाही त्यांना, म्हणून हा मुद्दाम होऊन आम्हाला पहिला दिवस हा बाजार दिवस आहे। दुसरा आहे तो मनोरंजनात्मक खेळ। मनोरंजनात्मक खेळांमुळे मुले तणावमुक्त होतात। शाळेत अभ्यास करून करून एखाद्या मुलाला कंटाळा येतो, म्हणून त्यांना आम्ही मनोरंजनात्मक असा कार्यक्रम ठेवलेला आहे। तिसरा आहे तो माजी विद्यार्थी मर्यादित पाककला स्पर्धा। या पाककला स्पर्धेत माजी विद्यार्थी विविध पौष्टिक गोड पदार्थ आणणार आणि त्यांची स्पर्धा होणार। चौथ्या दिवस म्हणजे गुरुवारी माजी विद्यार्थी दिन असणार। या दिवशी आम्ही माजी शिक्षक जे आज शाळेत निवृत्त झालेले आहे त्यांचा सत्कार होणार। तसेच माजी विद्यार्थी जे उंच पदावर आहे त्यांचा पण सत्कार आम्ही इथे करण्याचे योजले आहे। तसेच सन्मान सोहळा दिनांक 9 रोजी होणार आहे आणि 10 फेब्रुवारीला स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण करून हा कार्यक्रमाची सांगता होणार। त्या लोकांना असे आवाहन करते की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढावी, तशीच या कार्यक्रमांना हातभार लावावा, मुलांना प्रोत्साहित करावे आणि आमचा हा कार्यक्रम यशस्वी होण्यास आम्हाला सहकार्य करावे अशी मी सर्व पालकांना, ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना, माजी विद्यार्थ्यांना विनंती करते।